हाय हॅलो नमस्कार. स्वागत आहे मैत्रिणींनो आपल्या यूट्यूब चॅनल नाशिक कॉर्नर. आपण पाहणार आहोत एडी डायमंडचे नवीन कलेक्शन. हे एडी डायमंडचे कलेक्शन आपल्याला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय सुंदर असे एडी डायमंड नेकलेस आत्ताच नवीन फॅशनमध्ये चालू आहे. ज्याची किंमत पाहण्यासाठी आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि जाणून घ्या याची किंमत.